एटवडगाव येथे डॉक्टर आंबेडकर महाविद्यालयाच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे बेमुदत कामबंद आंदोलन सुरू. महाराष्ट्र राज्य महाविद्यालयीन व विद्यापीठीय सेवक कृती समितीच्या निर्देशानुसार राज्यातील महाविद्यालयीन व विद्यापीठीय शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांच्या पूर्ततेसाठी राज्यव्यापी बेमुदत कामबंद आंदोलनात येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयाच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतलाय. या कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून सुरू होत असलेल्या 12वी परीक्षेच्या कामकाजावरही बहिष्कार टाकल्यानं या परीक्षेच्या नियोजनावर परिणाम होणार आहे. या कर्मचाऱ्यांच्या मागण्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करावी, शिक्षकेतर कर्मचारी भरती करावी, सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना, 58 महिन्यांची थकबाकी, 1410 कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू करावा आदींसह अन्य मागण्यांकरिता हे आंदोलन सुरू आहे. या कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून सुरू होणाऱ्या 12वी इयत्तेच्या परीक्षेच्या नियोजनावर परिणाम होणार आहे. त्यामुळे शासनानं लवकरात लवकर कर्मचाऱ्यांचे हे प्रश्न सोडवून आंदोलन थांबवण्याची गरज व्यक्त होते. या आंदोलनात महाविद्यालयाचे कर्मचारी किरण पवार, ज्ञानेश्वर बुरकुले, नंदकुमार कांबळे, सागर कुंभार, प्रकाश कोरे, राहुल कांबळे, राकेश साळुंखे, राजू शिंदे, अजय झाकरडे, स्वातिकांत बावले या कर्मचाऱ्यांनी आंदोलनात सहभाग घेतला आहे. आंदोलनस्थळी विविध क्षेत्रातील पदाधिकारी यांनी उपस्थित राहून पाठिंबा व्यक्त केला. राज्य शासनाच्या विरोधात विविध मागण्यांसंदर्भात आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयामध्ये सुरू ठेवण्यात आलेले आहे. या कामबंद आंदोलनामध्ये किरण पवार अधीक्षक व सर्व शिक्षकेतर कर्मचारी श्री डी डी बुरुकले, मुख्य लिपिक नंदू कांबळे, वरिष्ठ लिपिक सागर कुंभार, वरिष्ठ लिपिक राहुल कांबळे, ग्रंथालय परिचर राकेश साळुंखे, ग्रंथालय परिचर त्याचबरोबर प्रकाश कोरे, कनिष्ठ लिपिक व स्वाती गणभवले शिपाई, राजू शिंदे ग्रंथालय परिचर व अजय झाकळे ग्रंथालय परिचर ही सर्व कर्मचारी या संपामध्ये आज बेमुदत कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहे. तसेच आमच्या ह्या संपाला कोल्हापूर महाविद्यालयीन शिक्षक संघ चे अध्यक्ष श्री दुर्गी टी एस यांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. तसेच संतोष सलगर अध्यक्ष वडगाव प्रेस रिपोर्टर्स असोसिएशन, स्वच्छ सर्वेक्षण ब्रँड अँबॅसिडर वडगाव नगर परिषद वडगाव, उपाध्यक्ष वडगाव, उत्कर्ष संघर समाज पेठ वडगाव यांनीही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्राचार्य यांनीही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि आमची जयप्रकाश एज्युकेशन सोसायटी पेठ वडगाव यांनीही या संपामध्ये किंवा या कामकाज बंद आंदोलनामध्ये पाठिंबा दिलेला आहे. मराठी एस न्यूजसाठी पेठवडगावहून संतोष संगर.